नमस्ते सर्वांना. आता बघा आम्ही चाललो आहे वरती, तिघ जण एकत्र. वरती म्हणजे आपल्या वरच्या घरामध्ये. वरच्या टेरेस वरती आपण आहे ना. दिवाळी आपण डेकोरेशन इथे तर केलं, पण एवढं आपण वरती पण केलं. आपलंच आहे ते वरती पण, है ना, आपलं सर्वांचं. हा, तर आपल्याला आता तिथे यायचं पण आहे. आता आपल्याला वरती जायचं आहे आणि पूर्ण सर्व साफ करून डेकोरेट करायचं आहे. आणि डेकोरेट करण्यासाठी आम्ही बघा सर्व साहित्य जेवढं काय थोडंफार ते आम्ही घेतलेलं आहे. आणि रांगोळीचं घेतले. ओके, चला जाऊया. चला बसा, ऍक्टिव्हवर बसा एक एक जण. ही चालवते काय? कोण चालवत आहे? चला. आल्यापासून आम्ही वरती आलोच नाही. हे फर्स्ट टाइम की आम्ही सर्व वरती चाललो आहे ना मम्मी. 5-6 दिवस झाले पण आलो काय वरती नाही आलो. एकदा पण नाही आलो. एकदाच वरती जायला होईल. यावे पधारी आहे. चला. अरे तू तर ना आली होती ना मम्मी वरती? नाही. हां रे, मी विसरलो. आपण सर्व ब्लॉग्स बनवले, मी आणि काजल आलो होतो, पण मम्मी नाही आली ना इकडे. मी नाही आली. हे पायरी तू बनवायला बोलली होतीस बघ. हा, मस्त बनवली ना. आता जा खाली बघ, तुला कम्फर्टेबल आहे जायला. हो, आता मस्त है ना. म्हणजे हे भारी. आता गॅलरी आपली तिथे पण असं आपण बसून एकदम एन्जॉय करू शकतो. चांगलं आहे ना हे. ते खुर्च्या टाकून नाश्ता करायला मस्त. मग फक्त नाश्ता रेडी केला पाहिजे. खुर्च्या टाकायला वेळ नाही लागणार. पण मला तेव्हा वाटत होता इथे 2 पायऱ्या कसे बसणार, पण ते बसले नाही व्यवस्थित. मस्त केवढी तरी गॅलरी वाटते आहे. बघ चढून बघ, तुला जमतंय. एक हात गॅलरी. असं पहिलं दिसायला छोटी वाटायची ना. पहिली अशी छोटी वाटायची. मस्त. ह्याच्या खाली पण जागा भरपूर आहे. एक माणूस झोपेल खाली. खाली एक माणूस काय, अशी 4 माणसं झोपतील ओपर वरती. ना आपल्याकडे जागा कमी आहे ना. एवढी आहेच पण जागा आहे तेवढीच झोपायला इकडे. नाही, कोणाला लपून झोपायचं असेल तर खाली झोपू शकतं. हो. मेन अट्रॅक्शन बाकी सर्व तर आहेच, पण तिकडे ते बेसिन बघ आपलं. बावडीच लावलेली आहे. बावडी. शिट. अपना चॉईस का बावडी बोला. बावडीच आहे. बावडीसारखं आहे बघ. वा वा वा. बावडी म्हणजे वीर. आता तुम्हाला एक सांगतो, आता मी इकडे ना, इकडे वरती नेम बोर्ड लावणार आहे, बावडीत हात धुवायला या. बावडीच वाटते का? बर, चालू करून बघ. पाणी आहे का बघ. मस्त आहे पाणी आहे. हात धुवून घ्या गंगा जलवर. शुद्ध करा. बाहेरून आलेलो असलो तर शुद्ध. बावडी. मस्त. डबाला नाव सुचवलेलं आहे, बावडीत हात धुवायला जावा. बावडीत हात धुवा. हा, काय तर हात धुवू नका. खूप भारी झाले बघू. आणि सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो, हे सर्व जागा ना जेव्हा कन्स्ट्रक्शन नाही झालं होतं ना, तेव्हा ते छोटं वाटत होतं ना सर्व. लय छोटा वाटत होता. पण आता बघा एकदम स्पेशियस. हे पण किती स्पेशियस आहे बघा. असं काय अडगल नाही. समजवायचं ना, इथे 4 रूम पडतील. 4 रूम मी काय म्हणे, 1 रूम पडेल आणि अशी मोकळी जागा राहील. नाही, मी मम्मीला म्हणालो होतो खाली जेवढे रूम आहे ना, खाली पाटी 2 आहेत ना, ते पूर्ण घेतले तर पूर्ण असे 4 रूम पडतील. 4 म्हणजे छोटे छोटे 8 रूम पडतील असे. हो. पण मम्मी बोलते नाही. मी नाही म्हणायची. नाही पण काय म्हणतो, बावडी एकदम मस्त. मस्त. चला आता आतमध्ये. काची लावले तर आरामात या मम्मी. नाही लावली. नाही लावली काची? नाही लावले. कुठून पण शिरा. वाटत नाही पण नाही लावले वाटत नाही. आता नाही लावले वाटत नाही ना. नाही. मग नाही लावले की नाहीच वाटतात. आता तुम्हाला एक सांगतो, इकडे माझा एक्सपिरियन्स आणि तोंडावर काढू घेते. माझा एक्सपिरियन्स आणि आय गॅस मम्मीला आणि काजलला पण तेच एक्सपिरियन्स वाटत असेल. ह्या रूममध्ये एंटर केल्यावर ना लक्झरी रूम वाटते. म्हणजे नॉर्मलपेक्षा तरी वेगळं वाटतंय. आणि बोललं नाही पाहिजे असं नाही की आपलं रूम आहे म्हणून मीच नाव काढतोय, पण जरा हायफाय वाटतं हे, है ना. आणि एकदम एकदम बोलेल तुला. एकदम वेगळं वाटतंय काहीतरी. क्वालिटी बोलतात ना, क्वालिटी रूम्स. आणि घराला बावडी शोभूनच गेली आहे. हा खरं. आई आता वर येणार बावडीत हात धुवायला. आणि हे इकडे समजा असं बेड टाकलं आणि इकडे असं सोफा टाकलं तर इकडे जो माणूस बसेल ना, त्याला एकदम रॉयल फील येईल, है ना. एक स्पेशियस आणि आय गेस रिसॉर्टच्या पेक्षा पण चांगलं वाटतंय इकडे. रिसॉर्ट पेक्षा जास्त चांगलं वाटतंय ना. चला इकडे
आणि तुमच्यासाठी आपला प्रायव्हेट कोणाचं आलं नाही गेलं नाही अनयुज्ड वॉशरूम, प्रायव्हेट अनयुज्ड वॉशरूम. मस्त. इकडे पण माणूस झोपू शकतो. बोल आता. इकडे शंख आहे, शंख. कुठे शंख? शंख नाही, मग हे तर अंडा आहे. काय? अंडा अंडा बरोबर, अंडा. अंडा अंड्याचा आकार. हा हा. अंड्याचा आकार आहे वो. आता हे वरून असं असतं तर अंडा नाही झाला असता असं. हे पण एकदम असं इकडे एकदम म्हणजे बोलतात ना Unique. वॉशरूम पण एकदम किती मस्त वाटतंय. आणि आणि unique तेव्हा सगळं select केलंय आपण. तेव्हा वाटायचं एवढ्या जातील काय बाथरूम म्हणणार. केवढं बाथरूम आता मी पाठी जातो बघा, मम्मीचा एक हात पण केला ना. एक हात पण आणि जास्त. काजल तू पण हात स्प्रेड कर तिकडे असे. दीड हात आहे ना. तसं नाही, असं दीड स्प्रेड वाव कर. दीड वाव. असं? हा हे बघ, हा तेवढा दीड वाव. पाठी गेल्यावर माहिती पडेल ना केवढं मोठं आहे बघा. हा. पाणी आहे का बघा. नको भिजायला मी वरती पाणी केलं तर. हा. चला पाणी ते आहे ते. आपण नळ जरा बंद करूया. आणि नळ पण आपण माहिती आहे ना चांगल्या क्वालिटीच्या होय, आणलेले. मस्त. हाय पाणी आहे त्याला. ते भारी. ते खालचं बंद केलं, खालचं बंद केलं. खालचं बंद आहे. इकडे उभी नाही, इकडे इकडे तर चांगलं. काय आलं? चांगले कपडे घातले आहेत. चला इथे झालं आहे. आणि हे काय नॅचरल एअर साठी ते अजून बंद करायचं आहे त्याला. बाथरूम मध्ये उभा राहून ना डान्स करतील माणसं. शॉवर कर. हा शवर खाली. अजून आम्हाला काय झालं माहिती काय, आम्हाला आमचे ना कारीगर किंवा जे कामगार ते साथ नाही देत आहेत बरोबर. हा येत नाही ते. आम्हाला खूप काय करायचं आहे पण ते करायचं नाही. जे राहिलेली कामं आहेत ना ती करतच नाही वर्ष. हे सर्व कामं तशीच पडतात आहे काय ना काय. असे कामगार असतात काय कुठे तुम्ही सांगा. आणि आमचे कामगार पण एक आमचे वर्ष झाला ना कामगारांनी व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही तर असं करू नका कोणाचं काम. मग आमची हाऊस मध्येच राहिली आहे. मग कधी राहणार कधी येणार तसं कधी? आम्हाला पण अपडाऊन करावं लागतंय ना मग सारखं थोड्या कामासाठी असं झालं. असं नका करू. कोणाच्या हातात काम घेतलं ना ते लगेच पुरं करून टाकाय. मुंबईला एवढ्यात आहे ना 4 मोठ्या बिल्डिंगी बांधल्या असतील लोकांनी. चला आता फास्ट जाऊया आपण. झूम हे आणि इकडे गेलो झूम. वा हा दुसरा राजवाडा. दुसरा राजवाडा. ओपन कर काजल ते. वा वा वा. केळीचं पान. हे केळीचं पान बघ मम्मी केवढा मोठा झाला. इकडून तोडला तरी खाली मिळेल जेवायला. हे लय मोठा आहे मम्मी. मम्मी अरे हा केळीचं पान आहे तोडलास ना. हा बघ हे बघ असे लाईनीत पंगत एकत्र जेवतील. होय होय. है ना? अशी तोडतात पानं. आणि लाईनीतून जेवायची. नाही. वा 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 लय मोठा आहे बघ. वरचा पान बघ केवढा मोठा आहे तो. हा बघ. तो पान बघ केवढा मोठा आहे वरचा. एकच पान बास झाला जेवायला सर्वांना पंगतला. आणि तुम्हाला आता परत दोघांचा ओपिनियन ते तोडायला सांगायला. एन्जॉय करतात आहे बघा. चला ती खिडकी बंद करा. खिडकी पण स्मूथ आहे का. चला आता इथे आता त्याला हॉटेलमध्ये आपल्याला आता किचन पाहिजे होतं तो आपण इकडे बनवलेला आहे. मला किचनचं सगळ्यात जास्त आवडलं माहितीये हे असं हे डिझाईन मस्त. म्हणजे कम्प्लीट मस्त वाटतं. तर प्रॉपरली सर्व झालेलं आहे. आणि वर तिकडे बोलत होती पप्या. सेंटर ऑफ अट्रॅक्शन हे पण आहे बघ. हे जे आहे ते फिरणार आहे इकडे तिकडे बघ. हे आपलं हे तुला सांगा की असलं खाली लावून होत नाही तर हे खाली लावून ते वर आण. ठीक आहे करूया ते. हा. हे खाली लावूया आणि ते वरती आणूया. म्हणजे कसं ते खाली हंडा फिंडा घुसायला नाही होत ना. बरोबर. या आणि ते सुद्धा गॅलरी आहे म्हणजे कुठेही तुम्हाला असं हे नाही वाटणार कंजेस्टेड किंवा म्हणजे मोकळं वाटेल आणि फ्रेश एअर तुम्हाला मिळेल सर्वीकडे. बघूनच हे बघ काम अर्ध सोडून गेले बघ ते बघ. बघा त्यावेळी लेवल करायला दिले ते अजून काम केलं नाही. पैसे घेऊन बसलेले आहेत. असं पण नाही की आपण पैसे नाही देत. मग पैसे पण दिलेले आहेत तरी काम नाही करत. बाथरूम पाणी आहे का बघायचं का अजून. जास्त ये पाणी जास्त येतोय त्याला. बंद करूया. ओके तर हे पण छान वाटतंय ना. हा ह्याला अजून खिडकी नाही लावली आहे. हा ते असेच दोन्ही याला नाही ते हवा यायला. नॅचरल एअर.
लावायचे पाणी येतो. दरवाजा पण लावायचा पाल अजून. पाळीतील पाल पाल त्याच्यासाठी आम्ही जाळी सुद्धा आणली आहे. पाळीतील पाल. नाही ना, मी सगळीकडे जाळी लावणार, सगळा बंदोबस्त करणार आहे मी. इथं पाल आणून द्या एक. Yes. जिवंत. तुम्ही कधी गिफ्ट रॅपिंग केली ना बॉक्स मध्ये ना 2-3 पाळ भरून द्या काजलला, उघडायला लावा. ज्यांनी कोणी पाठवलंय ना, मी त्यांच्या घरी परत रिटर्न पाठवेल. तर आमचा टूर झालेला आहे. टूरच करत बसलो आम्ही. काही येतो नेहमी, आम्ही वरती येतो ना, आम्ही आमच्याच रूमला बघत बसतो. हा मम्मी, दुसरे कामानिमित्त आलो असतो, पण आमचं काय वेगळंच चालू असतं. आम्ही काय करायला येतो ना वरती ना टूरच घेत बसतो आमच्या. बघण्यासारखं आहे ना. कोणाला लाईटीचे कनेक्शन हवेत का? खूप बाहेर आहे. बघा आता वरती आम्ही लाइटिंग करायला आलो आणि बघा किती काय चाललंय. छान वाटतंय. आता आपण ज्या कामासाठी आलो ते करूया, सजवूया का घर. आणि तुम्ही नक्की एक दिवस तरी या बावडीचं पाणी पियाला. त्याने हात धुवायला. तुम्हाला एक सांगू का, या घराला ना म्हणजे सजवायची ही गरज नाही, ऑलरेडी सजलेला घर असं वाटतंय मला, है ना. याला काय करणं. तू लांबून बघ, लांबून. तू अजून गावची विहिरी नाही बघितलेस म्हणून हा, लांबून हा, बघ. ते डिझाईन तशी आहे ना म्हणून. लांबून बघितलं की वीर. आणि म्हणजे एक थॉट प्रोसेस असते ना, ऍक्च्युली तर घेताना हे आपण ह्याच ह्यांनी गेलेलो की विलेजचा लुक यायला पाहिजे. नॅचरली यायला पाहिजे ना मम्मी काहीतरी. पण म्हणतात ना सर्व सेक्शनला एक नाव असतं. तर आपल्या ह्या घरी किंवा या बंगल्यात किंवा या रूममध्ये अशा वरच्या टेरेसवर जर आपण बोललो की बावडी सेक्शनवर जा, तर माणसांना समजलं पाहिजे आपल्या फॅमिली मेंबर्सला की आपण कुठे सांगतो यायला. बरोबर ना. तर एकदम छान डेकोरेशन करायचा मूड होता. आणि हे कसे पत्रे लावलेत ना, घसरगुंडी होईल खाली. हे ना? दिव्यावरून चालत जायची गरज नाही. हा, आपलं काय चालू आहे. चला डेकोरेट करूया का. चला आता आपण पहिला झाडू मारून घेऊया. ओके. आणि त्यासाठी बंदोबस्त केलेले आहेत बघा. झाडू तयार आहे. आता तुम्हाला फास्ट फॉरवर्ड मध्ये दिसतील आम्ही नाचताना इकडे सर्व झाडू मारताना. ही काव्याची नारळ आहे. हा, वाटला समजा गरमीतून आलात तुम्ही आणि नारळ पाणी प्यायला वाटला ना, तर इथून हाताने एक काढायचा आणि प्यायचा. पियायचा ना. हा. हा, हात जाईल का तेवढा बघ. ते दिसायला समोर, वाजतंय जवळ पण लांब किती आहे. मग हे बघ किती लांब आहे बघ. हे बघ. आपले माडवर एवढाच हात येतील. पुसतो होत, ऐकलं? कायच नाही ते. काहीच नाही. आपले माडवर येतील. हा, तेव्हा तुम्ही आपला काढा तरी बिंदास. होईल. हा, आपले माडवर येतील. आपला होईल. आता बघ असं पिकॉक सारखं सर्व फुगलंय बघ, सर्व फुललंय ना. ओके. पटापट दोघांनी घ्या, रात्र होईल पटकन. रात्र तर होणार आहे आणि झाडू मारायचा कार्यक्रम आमचा संपलेला आहे. तुम्हाला पण पाहिजे असेल तर 3 झाडूवाले आमच्याकडे अवेलेबल आहेत. आणि इथे हे बघा, आता बघा. हा बघा. काय एवढी उंच आहे तरी उंची पुरत नाही. बटली बटली. तुम्ही ना. एवढी उंची आहे तरी उंच आहे. आता बघा, आता उंची बघा काजलची पोचत नाही. हा, मग मी तर कॅमेरा पकड, इकडे येऊन कॅमेरा पकड आणि माझी उंची दाखवतो. म्हणजे कधी कधी कसं कॅमेऱ्यामध्ये ना असं माझी उंची समजत नाही. हा. हे बघा, आमच्या दोघांची थोडीशी थोडासा नाही. काय म्हणते. हे बघा कॅमेरा कुठे गेलाय आणि काय करते. अरे मला पडले सगळे. दाखव तुझा हात केवढा बस. मग लाव बघू. काय लावते. ते ना चिकटपट्टी अशी जरा वर लावायची ना, तेवढी वर लावत नाही. माझी हाईट बघा केवढी वरती झाली. हा. मग जाते तरी लावत नाही. बस. ओके. आता इकडे. अशी मग आता आम्ही यू लावून घेतो बघा सर्व, है ना. हा. ठीक आहे. हा. असं आम्ही पटापट लावून घेतो आणि तुम्हाला दाखवतो झाल्यावरती. तर बघा कसं वाटतंय. छान वाटतंय ना. तर रांगोळी काढायची. दोन्ही साईडला लावायला आम्ही काय आणलेलं आहे. ठीक आहे. आणि पाठी बघा सर्व पडत आहेत. परत पडलं. हां,
तवे ठेव तिकडे त्या साईडला. ओके. कुठे आहे? तांदळाच्या चकल्या पांढऱ्या आणि त्याच्यावर गुलाबी फूड कलरिंग.